कडेगाव मतदारसंघातली टक्कर हाय व्होल्टेज होणार. सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय, कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्स साठी भाडे तत्वावर द्यायचा आहे, मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली ब्रँडेड शोरूम्स, रेस्टॉरंट, जिम, फूड कोर्ट, मल्टीप्लेक्स थिएटर, क्लब हाऊस, गेम झोन. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगली मधील मल्टी ब्रँडेड एंटरटेनमेंट सेंटर. श्री राजलक्ष्मी मॉल मध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध. कडेगाव मतदारसंघातल्या लढतीकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलंय. इथली टक्कर हाय व्होल्टेज होणार आहे. या मतदारसंघात काँग्रेसचे नेते माजी राज्यमंत्री विश्वजित कदम आणि भाजपाचे नेते संग्राम देशमुख या दोघांच्यात मुख्य लढत होईल. महाविकास आघाडीकडून विश्वजित कदम यांची उमेदवारी असणार आणि महायुतीकडून संग्राम देशमुख मैदानात उतरणार आहेत. कडेगाव मतदारसंघात एकास एक लढत होईल. ही टक्कर जोरदार होण्याची शक्यता आहे. काँग्रेसमध्ये आतापासूनच भावी मुख्यमंत्री म्हणून विश्वजित कदमांचा प्रचार सुरू आहे. त्यांना रोखण्यासाठी मतदारसंघाबाहेरूनही ताकद लावली जाणार. 2018 पोटनिवडणूक झाली. या निवडणुकीत विश्वजित कदमांना सर्वांनीच मोकळीक दिली होती. त्यावेळी विश्वजित कदमांना सहानुभूती होती. यावेळी सहानुभूतीची पुण्याई संपलेली आहे. 2019 निवडणुकीत महायुतीत भाजपाला जागाच सुटली नाही, त्यामुळे संग्राम देशमुख इच्छुक असूनही त्यांना शांत बसावं लागलं. शिवसेनेकडून संजय विभूते यांनी निवडणूक लढवली पण त्यांना नामुष्कीजनक मतं मिळाली. यावेळची निवडणूक विश्वजित कदम यांच्या कामाचा लेखाजोखा ठरवणारी असेल. मतदारसंघात राज्यमंत्री आणि आमदार म्हणून त्यांनी केलेल्या कामाचं मूल्यमापन या निवडणुकीत होईल. त्यांचा प्रतिस्पर्धी म्हणून मैदानात उतरणाऱ्या संग्राम देशमुख यांचीही मतदारसंघात चांगली ताकद आहे. दिवंगत माजी आमदार संपतराव देशमुख यांचे ते पुत्र आहेत. ते पहिल्यांदाच आमदारकी लढवणार असल्यानं त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. 1995 पुनरावृत्ती करण्याचा चंग त्यांच्या कार्यकर्त्यांनी बांधलाय. संग्राम देशमुख यांनी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावरून चांगलं काम केलं आहे. त्यांचा संपर्कही चांगला आहे. ते गावोगाव पोहोचलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून त्यांचं ब्रँडिंगही जोरात चालू आहे. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कसा असावा हे दाखवून दिलं, आता आपला आमदार कसा असावा हे दाखवून देऊ असा आशय असलेली छोटी छोटी पोस्टर्स त्यांनी संपूर्ण मतदारसंघात लावली आहेत. त्यांनी गावोगाव केलेल्या कामाची यादीही गावागावात लावली आहे. त्यांनी आधीपासूनच लढतीची तयारी चालवली आहे, त्यामुळे कडेगाव मतदारसंघातली टक्कर लक्षवेधी ठरणार आहे. कुंडलची लाड कंपनी काय भूमिका घेणार याकडेही लोकांचे लक्ष लागलंय. राष्ट्रवादीचे पदवीधरचे आमदार अरुण लाड यांचाही या मतदारसंघात चांगला गट आहे. यापूर्वी लाड आणि देशमुख यांच्यात नेहमीच राजकीय साटोलोट झालं आहे, पण पदवीधरला अरुण लाड आणि संग्राम देशमुख यांच्यातच थेट सामना झाला होता. त्यात राष्ट्रवादीकडून अरुण लाड विजयी झाले होते, त्यामुळे त्यांच्यात दिलजमाई होणार का, विधानसभेला लाड कंपनी कुणाचा लाड करणार याचाही प्रभाव निकालावर पडणार आहे.